हाय हेलो नमस्कार सर्वांना गुड मॉर्निंग हर्षदा ब्लॉग ऑल टाइप्स ब्लॉग मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे। मला आता खूप काम आहे इम्पॉर्टंट, ते म्हणजे मला पिल्लूचं ॲडमिशन घ्यायला जायचंय स्कूल मध्ये तिच्या। त्यासाठी मी अर्धी रात्री तयारी केली होती, एकूण एक डॉक्युमेंट सगळे सबमिट केले होते घरामध्ये। आता मला ते सगळे डॉक्युमेंट्स घेऊन तिच्या स्कूलमध्ये जाऊन तिचं ॲडमिशन मला करायचंय। त्याचे आता त्यासाठी मी पिल्लूला पहिल्यांदा तिला स्कूलमध्ये जाण्यासाठी तिला मी तयार करेल, पूर्ण प्रिपेअर करेल। आता तिला मी क्लासला सोडायला जाईल, तिथून मग नंतरला बाबूंना आईकडे देईल, मग नंतरला मग मला एकटीला इकडे ॲडमिशनसाठी मला जावं लागेल। आता डायरेक्ट आपण भेटूया तिच्या शाळेच्या इकडे, बाय। आता पिल्लूचं ॲडमिशन घ्यायला आले विकेश सिंग हायस्कूलमध्ये। मला स्कूल दाखवते मी कशी आहे स्कूल। ही आहे स्कूल विकेश सिंग हायस्कूल, त्याच्यामध्ये आपल्याला स्कूलमध्ये जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे श्रावणीचं, म्हणजेच माझ्या मुलीचं। बघूया कसं ॲडमिशन घेते, आता मी बघत राहावा माझ्यासोबत। ही स्कूल विक्रोईला येते ईस्टला, ॲडमिशन प्रोसेस चालू आहे इथे। पिल्लूला स्कूलमध्ये ॲडमिशनला नेलं नव्हतं, तिचा इंटरव्ह्यू होता म्हणून तिला न्यायला जमलं नाही। आता आम्ही परत सगळेजण आलो इंटरव्ह्यूसाठी तिथं। पुढे चालली आहे पिल्लू पाठीमागे तिचा मामा, म्हणजे माझा भाऊ आहे। आम्ही चालले आतमध्ये, भेटू आतमध्ये गेल्यानंतर, मी दाखवते तुम्हाला काय होतं आणि काय नाही। फायनली आता आमचं ऍडमिशन झालंय आणि आम्ही आता चाललो घरी। तिथे मामा बसलाय, मामा लास्ट आहे आमचा। पिल्लू ॲडमिशन झालं, आम्ही घरी जातो, काहीतरी खातो आणि घरी जातो। पिल्लू ॲडमिशन झालं, सांग, बोल। अरे बोल ना, लास्ट आहे आमची पिल्लू। चला, कुठे आली पिल्लू? शेवपुरी खायला। शेवपुरी खायला आलोय आता आम्ही। मामा शेवपुरी खातोय, आमची शेवपुरी खाऊन झाली आहे, मामा खातो। चला आता आम्ही चाललो घरी, बाबूला पाणी पाहिजे, आमच्या बाबूला पाणी। दीदी पाणी दे बाबूला, सुखा पुरी, सुखा पुरी खावा।
जाऊन आली आता तिला ऍडमिशन करून आली फायनली तिचं ऍडमिशन झालंय खूप धावपळ झाली ऍडमिशनसाठी तिला इंटरव्ह्यूला नेलं नव्हतं मी मला त्या लोकांनी काल सांगितलं नाही की तुमच्या मुलीला ऍडमिशनसाठी इंटरव्ह्यूसाठी तुम्ही घेऊन या म्हणून तर मी तिला नेलं नव्हतं त्याच्यासाठी मला तिला क्लासमधून आणून घरी येऊन मला तिचे कपडे चेंज करून तिला मला परत घेऊन जावं लागलं ऍडमिशनसाठी इंटरव्ह्यूला तिचा इंटरव्ह्यू होता ऍडमिशनचा तर आता इंटरव्ह्यू पण झालं सक्सेसफुल व्यवस्थित ती बोलली व्यवस्थित मॅडम तिला विचारलं एबीसीडी बोल एबीसीडी बोलली पोयम बोलली एक छान मस्तपैकी आणि तिचं फायनली ऍडमिशन झालं खूप धावपळ झाली ऍडमिशनसाठी तिथून मग आम्ही डायरेक्ट दोघांना घेतलं थोडं खाल्लं वगैरे जरा पोरांना भूक लागली होती दोघांनाही आणि मला पण कारण का मी सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं आणि नुसती धावपळ चालू होती ऍडमिशनसाठी तिच्या मग ते सर्व झालं आणि आता फायनली नुकतीच घरी आली आहे बसली आहे पाणी पितीये आता भेटूया आता थोड्या रात्री आता थोडेफार काहीतरी तुम्हाला म्हणजे आता गावाला जायचं आहे मला त्याचं थोडंसं त्याची तयारी मी आता तुम्हाला दाखवते काय करेल आणि काय नाही होळीचे व्लॉग बघा नक्कीच एक एक पोस्ट करेल मी आणि पहिल्या व्हिडिओला जसं तुम्ही रिस्पॉन्स दिला तसा या सेकंड व्हिडिओला पण रिस्पॉन्स द्या एवढीच तुमच्याकडे विनंती करते आणि चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणते व्लॉग आवडतील बघायला ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा ते व्हिडिओ तुम्हाला मी नक्कीच दाखवेन माझ्याकडून सो स्टे ट्यून बाय.